साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने 2 दिवसीय जिल्हा प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात आलं आहे। हे प्रशिक्षण 23 आणि 24 मे 2026 रोजी चौके मारून इथं पार पडणार आहे। पाहूयात। आज एका विशेष अशा पत्रकार परिषदेसाठी सगळ्याच माझ्या पत्रकार मित्रांचं स्वागत करतो। माझ्यासोबत ज्या विषयावर आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे तो विषय आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय प्रशिक्षण महाअभियान। आणि या अभियानाचे जिल्ह्याचे संयोजक प्रसन्न उर्फ बाळू देसाई माझ्यासोबत आहेत। त्याचे सहसंयोजक जिल्ह्याचे प्रमोद रावराणे जे जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि पणन महामंडळाचे संचालक आहेत, राज्य पणन महामंडळाचे। त्याचबरोबर संध्याताई तिरसे आहेत आमच्या जिल्ह्याच्या उपाध्यक्ष आणि या अभियानाच्या सहसंयोजक। आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी हा असा एक पक्ष आहे की ज्या पक्षामध्ये निरंतर काम अभियान हे सगळं सुरू असतं आणि म्हणूनच निवडणुका जवळपास सगळ्या झाल्या। लोकसभा झाली, विधानसभा झाली, विधान परिषदेच्या काही निवडणुका आटपल्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा बऱ्यापैकी आटपल्या। आणि असं झाल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीचे अभियान मात्र त्याच वेगाने निरंतर सुरू आहेत। तर त्यामधला एक महत्त्वाचा भाग म्हणजे पंडित दीनदयाळ उपाध्याय प्रशिक्षण महाअभियान संपूर्ण देशभरामध्ये आहे। तर या अभियानाअंतर्गत देशभरातील साधारणतः 75 लाखाहून जास्त भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करण्याचं हे अभियान आहे। आणि त्याची निश्चित अशी एक रूपरेषा राष्ट्रीय स्तरावर, प्रदेश स्तरावर निश्चित करण्यात आली आहे। आणि हे अभियान सुरू झाल्यानंतर त्याचा एक पहिला टप्पा जो होता तो मंडल स्तरावरील कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करणं। संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1150 पेक्षा जास्त मंडळ आहेत। त्या सगळ्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या मंडळांचे प्रशिक्षण वर्ग संपन्न झाले। आपण सिंधुदुर्गाच्या बाबतीत म्हटलं तर सिंधुदुर्गामध्ये 14 मंडळ आहेत। त्या 14ही मंडळांचे मंडळ प्रशिक्षण वर्ग जे निवासी होते, म्हणजे आज यायचं, आजचा संपूर्ण दिवस, एक रात्र आणि उद्या सकाळपर्यंत अशा पद्धतीचं निवासी प्रशिक्षण वर्ग होते, ते संपन्न झाल्याने जो काही आम्हाला अपेक्षित त्यांचा क्रायटेरिया दिलेला त्यामध्ये साधारणतः 1115 जिल्ह्यातील मंडल स्तरावरील पदाधिकाऱ्यांनी या प्रशिक्षणामध्ये सहभाग घेतला। या प्रशिक्षणाचं एक वैशिष्ट्य असं आहे की केवळ आम्ही आकडेवारी काय सांगतो असं नाही, तर हे सगळं प्रशिक्षणाची नोंदणी ही भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय स्तरावरून आलेल्या सरल ॲपद्वारे होते। म्हणजे प्रशिक्षण वर्ग कुठे आहे त्या ठिकाणच्या लोकेशनवर प्रत्यक्ष उपस्थित राहिला असंच रजिस्ट्रेशन तिथे होतं। त्यामुळे या सगळ्या नोंदणीचा पण एक क्रायटेरिया होता। दुसरं, या नोंदणीचं एक शुल्क असतं आणि ते शुल्क सुद्धा ऑनलाईन पेमेंटने भरायचं होतं। म्हणजे मंडल प्रशिक्षण वर्गासाठी 100 रुपये शुल्क होतं, ते सुद्धा ऑनलाईन पद्धतीने। तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही अशा ठिकाणी प्रशिक्षणं अरेंज केली होती की जिथे निवासाची व्यवस्था, हॉलची व्यवस्था आणि त्याबरोबर या सगळ्या तांत्रिक बाबी म्हणजे तंत्रज्ञानाच्या हिशोबाने आपण सगळ्या व्यवस्था केल्या होत्या। तो एक आमचा टप्पा पार पडला। आणि याचा पुढचा टप्पा जो आहे तो जिल्हा प्रशिक्षण वर्ग, म्हणजे जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांसाठी प्रशिक्षण वर्ग। मंडल प्रशिक्षण जे झालं मंडल स्तरावरचं, त्यामध्ये 7 सत्र होती वेगवेगळ्या विषयांची, त्याचं प्रशिक्षण झालं, 7 होती। आता जिल्हा प्रशिक्षण वर्ग जो आहे त्याच्यामध्ये 11 सत्र आहेत। आणि हे प्रशिक्षण सुद्धा आज सुरू झाल्यानंतर 2 दिवस आणि 1 रात्र असं निवासी प्रशिक्षण आहे। जिल्ह्याच्या प्रशिक्षणामध्ये अपेक्षितांचा एक जो काही क्रायटेरिया होता तर तो म्हणजे जिल्ह्याचे सगळे जिल्हा पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, मंडल सरचिटणीस, विविध मोर्चा आणि आघाड्यांचे अध्यक्ष आणि सरचिटणीस, मोर्चा आघाड्यांचे अध्यक्ष, सरचिटणीस
नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे पंचायत समितीचे सभापती, विषय सभापती आणि सभापती आणि काही निमंत्रित सदस्य. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा प्रशिक्षण वर्गाची अपेक्षित संख्येची यादी आहे 142. आणि भारतीय जनता पार्टीच्या याच्याप्रमाणे जे अपेक्षित आहे तेच उपस्थित राहणार. 142 लोकांचं प्रशिक्षण आहे. दिनांक 23 आणि 24 मे 2026 म्हणजे येणाऱ्या शनिवारी रविवारी हे प्रशिक्षण संपन्न होणार. या प्रशिक्षणाचं आणि हे प्रशिक्षण द नॅनीज ग्रँड रिसॉर्ट चौके मालवण, नॅनीज द नॅनीज ग्रँड रिसॉर्ट चौके मालवण या ठिकाणी होणार आहे. मगाशी मी म्हटलं तसं 11 सत्र यामध्ये आहे. ती 11 सत्र त्याचबरोबर उद्घाटनाचं एक सत्र आणि समारोपाचं एक सत्र अशी टोटल 13 सत्र 2 दिवसामध्ये होणार आहेत. यामध्ये याचं उद्घाटन जे आहे ते सकाळी 10:30 वाजता जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, प्रदेशाचे सरचिटणीस योगेशजी सागर, आमदार योगेशजी सागर, रायगडचे आमदार प्रशांतजी ठाकूर, या प्रशिक्षण अभियानाच्या महाराष्ट्राच्या सहसंयोजिका प्राध्यापक वर्षाताई भोसले, जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रमोद कामत, अतुलजी काळसेकर उपाध्यक्ष प्रदेशाचे आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि सगळेच पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर सकाळी 11 पासून सत्र सगळी सुरू होतील. तर यामध्ये पहिलं सत्र आहे ते देशासमोरील आव्हाने आणि निदानासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रयत्न. तुम्हाला लिहून देतो. श्री योगेश सागर हे सत्र घेतील. दुसरं सत्र आहे आपल्या सरकारची योजना आणि त्याची अंमलबजावणी. हे सत्र आमदार प्रशांत ठाकूर घेतील. तिसरं सत्र होणार आहे ते विचार परिवार, प्राध्यापक वर्षा भोसले हे सत्र घेतील. वैचारिक अधिष्ठानासाठी रामभाऊ माळगी प्रबोधिनीचे संचालक रवींद्र साठेजी येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हे सत्र संपन्न होईल. भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती हा 5वा विषय आहे, 5वं सत्र आहे आणि ते अतुल काळसेकर त्या सत्राला मार्गदर्शन करतील. 6वं सत्र आहे कार्यकर्ता विकास, कार्यकर्त्याचं संगोपन आणि कार्यकर्त्याची जबाबदारी. हे सत्र अभिजित सामंत घेणार आहे. त्यानंतर संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होतील. त्या ठिकाणी या सगळ्या उपस्थित अपेक्षितांमधून जी काही आपली कला सादर करतील त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम होतील. निवास होईल. दुसऱ्या दिवशी 7वं सत्र सुरू होईल, इतिहास आणि विकास हे सत्राचं नाव आहे आणि प्रमोद जडार हे सत्र घेतील. 8वं आहे भारतीय जनता पार्टीचा कार्यविस्तार. जयंत जाधव म्हणून गोव्यातले पदाधिकारी आहेत ते हे सत्र संपन्न करतील. 9वं सत्र आहे सोशल मीडिया, नमो ॲप, सरळ ॲप यांच्या सगळ्या विषय आहेत किंवा AI आहे, हे तंत्रज्ञानाबद्दल आहे. तर महाराष्ट्र प्रदेशाचे मीडिया इन्चार्ज जे नवनाथ बन आहेत, नगरसेवक नवनाथ बन, ते हे सत्र संपन्न करतील. 10वं सत्र आहे बूथ व्यवस्थापन, बूथचं व्यवस्थापन, ते राजेश शिरवाडकर हे सत्र घेतील. 11वं एक सत्र आहे ते एक विशेष कार्यकर्त्यांमधील नेतृत्व गुण विकसित करण्यासाठी आहे. त्याचं नाव आहे व्यावहारिक सत्र. पण त्यामध्ये उपस्थितांमधून 10 गट केले जातील आणि 10 विषय आहेत, जसं की वक्तृत्व आहे, भाषण आहे, बूथचं व्यवस्थापन, निवडणुकीचं व्यवस्थापन, जनसंपर्क, सोशल मीडिया, मीडिया व्यवस्थापन, असे अनेक विषय जे कार्यकर्ता म्हणून लोकांना जे अपेक्षित आहेत कार्यकर्त्यांच्या, आणि त्या गटाचा एक प्रमुख नेमलेला आहे तो ते सत्र घेईल आणि तिथे गटचर्चा होईल. असं एक 2 तासाचं ते व्यावहारिक सत्र म्हणून होईल. हे कार्यकर्त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपयोगी पडणारं ते सत्र आहे. आणि त्यानंतर दुपारी 3:30 ते 4:30 या वेळामध्ये या अभियानाचा
वर्गाचा समारोप होईल. या समारोपाला महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब, प्रमोदजी जठार आणि सगळी मंडळी उपस्थित राहतील त्या सगळ्या विषयात. आणि मग संध्याकाळी त्या वर्गाची सांगता होईल.